स्वागत आहे। आज आपण बनवूया पालक भात। त्यासाठी लागणारे साहित्य: शिजून घेतलेला भात, पालक, बटर, बरी मिरी, जीरा, दालचिनी, हिरवी विलायची, काली विलायची, लवंग, कांदा, अद्रक, लसूण। आता आपण इकडे पाणी उकळत ठेवलेलं आहे। आता आपला पाणी उकळलेलं आहे। याच्यात आपण पालक घालून घेऊ आणि एक उकळा घेऊन काढू। आता आपली पालक झालेली आहे। आता आपण हिला थंड पाण्यात घातल्यावर तिचा कलर हिरवाच राहतो, म्हणून आपण थंड पाण्यात घालून घ्यायचे। आता आपण आपली पालक थंडी झालेली आहे। आता मिक्सर मध्ये वाटून घेऊ। आता आपण पालक मध्ये मिरची घालून घेऊ। तुम्हाला जेवढे तिखट पाहिजे तेवढे तुम्ही घालू शकता। आता याला मिक्सर मध्ये आता आपली पालक वाटून झालेली आहे। आता आपण तेल घातलेलं आहे। आता आपण बटर घालून घेऊ। आता आपण याच्यात खडा मसाला घालून घेऊ। आता आपण याला चांगला फुटून घेऊ। आता आपण याच्यात लसूण घालून घेऊ। लसूण आता आपण थोडासा परतून घेऊ। परतून झाले। आता आपण अद्रक घालून घेऊ। आता कांदा घालून घेऊ। आता आपण कांदा थोडा गोल्डन करून घेऊ। आणि ही रेसिपी पटकन होते। पटकन बनवायची असेल तर तुम्ही ट्राय करून बघा, खायला पण चांगली लागते। आता आपला कांदा गोल्डन झालेला आहे। याच्यात आपण पालक घालून घेऊ। आता पालक आपण शिजवून घेऊ। आपण चांगली ग्रेव्ही शिजवून घेऊ आणि नंतर भात टाकू। आता आपल्या ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे। याच्यात आपण आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ। थोडासा गरम मसाला टाकून घेऊ। आता आपण याच्यात भात घालून घेऊ। आता आपण याला मिक्स करून घेऊ। आता आपला चांगला मिक्स झालेला आहे। 5 मिनिटं ढाकण देऊन आपण शिजवून घेऊ। आता आपण 5 मिनिटं याला झाकण देऊन ठेवू मीडियम गॅसवर। आता आपण याच्यात एक लिंबूचा रस घालून घेऊ। आता याला चांगला मिक्स करून घेऊ। आता आपला भात झालेला आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊ। आता आपला पालक भात झालेला आहे। आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका।